नक्कीच विनायकाच्या वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिलं आणि सगळं शेवटचे निर्णायक 6 चेंडू घेऊन आपल्याला विनायक पाहायला मिळालाय. विनायक वरती विश्वास दाखवला जातोय. 6 चेंडू वरती 17 धावा इथे डिफेंड करणं गरजेचं असेल टीसीसी कुचुंबे या संघाकडून. नक्कीच विनायक पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होते या शेवटच्या निर्णय 6 चेंडू घेऊन विनायकला आपण पाहतोय. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू गोरख याच्यासाठी मोठा फटका लेक्सच्या दिशेने येते. खेळा जरूर जातोय. झेलबाची संधी निर्माण झाली आहे परंतु इथे गोचार क्षेत्रक्षण पाहायला मिळालंय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. पहिला अप्रतिम टप्पा इथे विनायकच्या माध्यमातून मेंटेन केला देखील जातोय. क्रिकेटमध्ये इथे ब्रह्मास्त्र वापरलं जातं. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एकदा गोलंदाज तयार होईल. 3 चेंडूवरती 8 धावांची गरज आहे. थोडंसं एक्स्ट्रा चेंडू आपल्याला आज चूक घडताना पाहायला मिळाली. त्या चुकीच्या गाडामुळे ते एक डिक्लेअर स्वरूपात आपल्याला आज धाव देताना समोरच्या संघाला पाहायला मिळालाय. 3 चेंडूवरती आता 8 धावांची गरज आहे. नक्कीच दबाव गोलंदाजावरती असेल तितकाच दबाव आपल्याला इथे गोरखवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा विनायक तयार पंचांच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकरमध्ये टाकला. चेंडू होता समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावीचं रूपांतर इथे दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळाले. आता मात्र 2 चेंडूवरती 6 धावांची गरज आहे. हा सामना जिंकण्यासाठी सह्याद्री बॉयच्या संघाला. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या बदल्यामध्ये 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळते. येणारे पुढील 2 चेंडू आणि 6 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षक नक्की षटकार रोखण्यासाठी ते तैनात केले देखील जात आहेत. विनायक गोलंदाजी मार्क होऊन आपल्याला विनायक पाहायला मिळतो. विनायक कुठेतरी षटक आपल्याला महागड ठरताना पाहायला मिळाले. 4 चेंडूवरती 11 धावा विनायकच्या माध्यमातून खर्च केल्या देखील जात आहेत. 2 चेंडू आणि 6 धावांची गरज. ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळाले आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 46 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या आता एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गोरख पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला सचिन पाहायला मिळतंय. 1 चेंडू आणि 4 धावांची गरज. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 46 वरती जाऊन पोहोचले. 50 धावांचा नक्कीच पाठलाग करायचा. एका चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. चौकार रोखण्यासाठी आता क्षेत्ररक्षक इकडे तैनात केले देखील जात आहेत. क्षेत्ररक्षक मध्ये वारंवार बदल केला देखील जाईल.
तर सामना हा बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर इथे खेळवण्यात देखील येईल. दबाव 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 असेल गोलंदाजावरती, तितकाच दबाव आपल्याला फलंदाजावरती पाहायला मिळेल. एका चेंडूवरती 4 धावांची गरज. इथे मात्र मोठा फटका ऑफसाईडच्या दिशेने हे खेळला देखील जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, धावबाची संधी इथे निर्माण देखील झाली. इथे मात्र हा सामना TCC कुचांब्या सगळं विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. 3 धावांनी इथे विजय संपादन करताना